नमस्कार मित्रांनो, मी आता गेलो होतो गडिंग्लजला. जाताना जर्डी मार्गे गेलो, सेम दृश्य पाहायला भेटला आणि येताना निलजी मार्गे आलो तरी पण मला सेम दृश्य पाहायला भेटला. बघा मित्रांनो, आपण काय करतो इथे. आज आता आपण दीपावली साजरा करून पण बघा किती आपण निष्काळजीपणाने वागतो. बघा, हे हिरणकेशी नदी आहे. या हिरणकेशी नदीमध्ये एवढं काही कचरा पडलेला आहे ना, तर वडगावपासून ते नागनूर या कट्ट्यावरती प्रत्येक कट्ट्याला असं घाण कचरा पडलेला आहे. तेच दूषित होतो, तेच पाणी आपण पितो, तेच आपलं आरोग्य खराब होतो. ठीक आहे, हे आपण थोडंसं काळजी घ्यावं लागेल, कारण असंच झाले तर पाणी दूषित होणार आणि आपणच पिणार. तर आपण आरोग्य राहिलो तरच आपलं कुटुंब पण आरोग्य राहील. तर आपण ह्याच्यावरती जर असं काळजी घ्यावं लागेल. तर बघा मित्रांनो, हे कसा दृश्य आहे. धन्यवाद.